तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस सर्वांना खूप सुख, शांती, समृद्धीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळी, कसे आहात सर्वजण नक्की सांगा आणि छान हसत राहा, खेळत राहा आणि स्वस्थ राहा. तर मी प्रीती या कोकणची माणसं सातीपुडी या लाईव्हमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते आहे. तर आज गप्पा मारायच्या आहेत. मानसी, हाय ताई. हाय मानसी, कशी आहेस? लाईक डन. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच. काय करते? तर मित्रांनो, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भारी वाटलं फर्स्ट जॉईन. थँक्यू मानसी, तू मला फर्स्ट जॉईन केलंस आणि फर्स्ट लाईक तुझा आहे. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. वायफाय आज चालत नाही आहे. मेन टायमिंगला गेलं. मानसी, सुनीता ताई म्हणतायत हाय. सुनीता ताई नमस्कार, काय करताय? मानसी, काल मिस केलं मी लाईव्ह. हो, तू पण नव्हतीस, निलेश दादा नव्हता, रोशनी ताई आलेली थोड्या वेळासाठी, ती पण गेली. तर थँक्यू सो मच. आणि लाईव्हमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पटापटा मित्रांनो लाईव्ह जॉईन करा, जेणेकरून आपण छान छान गप्पा मारू. पटापटा लाईव्हला जॉईन, लाईक डन. थँक्यू सुनीता ताई. थँक्यू सुनीता ताई, थँक्यू सो मच. काय करताय? काय आहे मेनू? भाजी आहे जी सकाळी बनवलेली, वाटाण्याची आमटी बनवते आणि राईस. सुनीता ताई म्हणतात. मानसी म्हणते काल मी बाहेर होती, लग्नाची तयारी चालू आहे ना, तरी मी स्पीडने घरी यायचं ट्राय केलं, पण ट्रेन नव्हती. काय माझा मूड ऑफ झाला मग. हो माय गॉड मानसी, थँक्यू मानसी, खूप छान. खरंच भारी वाटतंय की छान छान माणसं माझ्यावर खूप प्रेम करतात. थँक्यू सो मच मानसी. झाली का मग लग्नाची तयारी? लग्न गावी आहे का? वायफाय बंद झाला कुठे? वायफाय बंद झाला. मानसी, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. मानसी, तुझी मी पिन करते. थँक्यू मानसी. पटापटा मित्रांनो लाईव्हला जॉईन व्हा लवकरात लवकर. पटापटा जॉईन व्हा. नाही होता चालू, वायफाय गेला. वायफाय गेला, मी तरी काय करू? वायफाय गेला. आणि सम्राट महिर, हाय सम्राट दादा, कसा आहे? लाईव्ह मध्ये तुझं स्वागत आहे. मानसी म्हणते आणि नोव्हेंबर डिसेंबर मे ॲज अ लगेच आहे आणि सगळे घरातली लग्न आहेत. ओके, नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये. ओके मानसी. तू कशी आहे ताई? मी मजेत आहे, तू कसा आहे? मी मस्त आहे.
मानसी बोलते काय बनवते ताई आज स्पेशल? अगं वाटाण्याची आमटी बनवते आणि फ्लॉवर बटाटा मटरची भाजी आहे. आता आमटी बनवते. काल बोंबील आंबोळी बनवली होतीस ना ताई, माझी फेवरेट. हो ग, काल मी आंबोळ्या बनवलेल्या आणि सांबर बनवलेलं, बटाट्याची भाजी बनवलेली. खूप म्हणजे अष्टमीला बनवलेली, खूप दिवसांनी मी बनवली. ताई तुला इंस्टाग्रामवर पण मेसेज केला होता ताई. मी इंस्टाग्रामवर बोलत नाही दादा, मी लाईव्ह वर बोलते. ताई सर्दी झाली का? नाही नाही सर्दी नाही झाली, फोडणी घातली ना त्यामुळे सर्दी नाही झाली आहे. ह्याला फोडणी घातली आमटीला, सो अगं ताई तुला विचारायचं ग, मी बीडचा तवा घेतला ग पण त्यावर येत नाही आहेत. अगं एक मिनिट. पण काय करू ताई, रिटर्न करू का? अगं नको, रिटर्न करू नको. त्याला काय कर, कांदे काप आणि त्यात ना स्लो गॅसवर खूप तेल टाक आणि स्लो गॅसवर शिजत ठेव. परत आज शिजवलेस ना, परत परवा परत तसंच कर. परत 1-2 कांदा नवीन टाक आणि परत म्हणजे शिजत ठेव गॅसवर, स्लो गॅसवर. असं कर, तेव्हाच येतं. मी पण स्टार्टिंगला आणलं तेव्हा तसंच केलं, कारण डायरेक्ट येत नाही त्याच्यावर. माझे 3-4 वेळा त्यावर कांदा पण भाजून घेतला तरी पण नाही येत, काय करू समजत नाही आहे. अगं तसा कांदा नाही भाजायचा, त्यात मुरायला पाहिजे पूर्ण. म्हणजे तेल ना एवढी जाड त्याची लेंथ असेल ना, तर अर्धभर तेल घालून ठेव. त्याला तेल भरपूर लागतं, आधीच त्याला तेल भरपूर द्यायचं पहिला. हो तेल टाकूनच भाजायचं नाही, शिजवायचा. ते गॅसवर ठेवायचं, स्लो गॅसवर ठेवायचा तसा 15-20 मिनिटं, म्हणजे काळा होईपर्यंत त्याला स्वतःहून पकू दे, म्हणजे शिजू दे. आणि नंतर मग बंद करायचा. 2 दिवस तसाच ठेवायचा ढाकून. परत एकदा नवीन कांदा 1-2 घ्यायचे, त्यात टाकायचे आणि परत शिजवायचे. असं कर. आणि पहिलं आंबोळ्या काढ, घावणे नको काढू. ओके आज करते आणि बघते. 8 दिवस तसं म्हणजे त्याला राहू दे तेलातच. त्याला ना 8 दिवस तेलात राहू दे. कोकणात तर भिड्याशिवाय घावणे पोळी कायच होणार नाही. तर मित्रांनो पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापट लाईव्ह व्हा.
होय, आपल्यासारखं लागतोच नाश्ता, तर आमच्याकडे असतो घावणेचा 8 दिवसातून एकदा. हो ग, आपल्याला लागतोच. तर मित्रांनो, पटापट लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापट जॉईन व्हा. मानसी, तू काय बनवलंस आज जेवण? भात, भाकरी, डाळ, चवळीची भाजी आणि पापड त्यात तळायचे आहेत. वाव, खूप छान मानसी, खूप छान. माझं पण भात लावायचा आहे. भात लावून घेते पटकन. मित्रांनो, पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. ताई, एक एक्झॉस्ट फॅन बंद आहे. विसरली लावायला, विसरली मी लावायला. तोपर्यंत आमटी पहा आमची. ओंकार दादांनी कमेंट केली पावभाजीवर असंच काहीतरी दे म्हणून. ओके, मी पण त्या दिवशी पावभाजी बनवलेली, खूप छान झालेली. तुमचा स्वभाव खूप छान आहे ताई, धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद. पटापट मित्रांनो जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मग आमची ताई छानच आहे. थँक्यू सो मच. मानसी, तुझं लाईव्ह किती वाजता असतं? काल घेतलेलं का लाईव्ह? तर मित्रांनो पटापट लाईव्हला जॉईन व्हा. 15 मिनटं झालेली आहेत, 5:30 ते 6. ओके मित्रांनो, 15 मिनटं झालेली आहेत. पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. नाही, काल नाही घेतला मी, रिटर्न येऊन गेली म्हणून तिथे म्हणून टाईम नाही भेटला ताई.
ओके मानसी, ओके ओके, घे घे. मानसी ताई तुम्ही छान बोलता. सम्राट दादा बोलतोय, मानसी ताई तुम्ही छान बोलता. थँक्यू सम्राट दादा. ओके सम्राट दादा, तुला मानसी थँक्यू बोलते. मानसी, मुंबईला पाऊस पडतोय का? खुशी जरा फॅन लाव ग. मुंबईला पाऊस आहे का? वेलकम ताई. मित्रांनो पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. होय पडतोय ताई, कंटाळा आणला ताई पावसाने. मानसी आत्ताच होता मगाशी पाऊस. ओके, पावसाने तर काय जायचं नाव नाही घेते पाऊस, पण काय करणार. मानसी ताई मुंबईला असते का? मानसी तुला विचारतोय, मानसी ताई मुंबईला असते का? हो सम्राट दादा. मित्रांनो पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आत निलेश दादा पण कधी दिसणार नाही. मी पण मुंबईला असतो ताई. ओके, तर मानसी सम्राट दादा म्हणतोय मी पण मुंबईला असतो. मित्रांनो पटापटा कमेंट करा, जेणेकरून आपण छान छान गप्पा मारू. मानसी म्हणजे माझा पण चॅनल आहे सम्राट दादा, मी पण लाईव्ह येते आता. सम्राट दादा ओके. स्मार्ट दादा. सम्राट दादा ओके. तर सम्राट मानसीचं पण चॅनल आहे, तिचं कुकिंग रिलेटेड चॅनल आहे, नक्की जाऊन सबस्क्राईब कर तिला. कोकणची माणसं साधी बोळी. हा, कोकणची माणसं साधी बोळीत असतात. सम्राट दादा विचारतोय चॅनलचं नाव काय? मानसी ताई, मानसी व्लॉग असं आहे ना ग. मानसी व्लॉग. हां, असं ठेवू शकते, मानसीच रेसिपी व्लॉग असं ठेवू शकतेस तू. एडिट करून असं ठेव, मानसी रेसिपीज व्लॉग. तू रेसिपीच्या टाकतेस ना, किंवा मानसी डेली व्लॉग असं काहीतरी टाकू शकतेस. नुसतं मानसी व्लॉग नको टाकू, मानसी रेसिपीज व्लॉग असं टाक. तर मित्रांनो इथं लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापटा जॉईन व्हा. मानसी हा ताई, पण मला स्टिचिंग पण व्हिडिओ पोस्ट करायचे आहेत. वा, स्टिचिंग पण करतेस का? मेहंदी खूप छान काढलीस, मी काल पाहिली, म्हणून रेसिपी ॲज अ पुढे नाही टाकलं. ओके ओके, चालेल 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 चालेल. स्टिचिंग पण करते, खरंच छान, सर्व टॅलेंट आहे तुझ्यात. असं पण ठेवू शकतो, मानसी रेसिपी स्पेशल. नाही, पण ते फक्त रेसिपीज नाही टाकणार आहे, ते अजूनही टाकणार आहे, म्हणून तिने फक्त मानसी व्लॉग टाकलं. त्यामध्ये कसं ओव्हरऑल सगळं येईल म्हणून. बरोबर आहे. आता कट करायला घेते प्रिन्सेस कट. वाव, छान छान छान, खूप टॅलेंटेड आहेस तू. व्हेरी नाईस. मित्रांनो पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आज रोशनी ताई नाही आली आहे, निलेश दादा नाही आला, ओंकार दादा पण नाही आला, लक्ष्मण दादा पण नाही आलेत. पटापटा सर्वांनी या. मानसी म्हणते थँक्यू ताई. वेलकम मानसी. सुनीता ताई कुठे गायब झाल्या?
सर सर आता मी सगळ्यांका मालवणी थाक मारतय. गाववाले नुकडे गेलाय, लवकर जॉईन व्हावा. मानसी म्हणता होय निलेश दादा, रोशनी ताई आणि ओमकार दादा असले की नो टेन्शन. हा आता ओमकार दादा एक ऍड झाला आपल्यात. तर मित्रांनो पटापटा जॉईन व्हावा. कोकणची माणसं साधी बोळी लाईव्ह चॅनल वाट बघता सर्वांची, तर पटापटा लाईव्हला या. मानसी ताई सर्च केलं नाही दिसत. नाही दिसत का? माझ्या एक आयडिया सांगते. माझ्या चॅनलवर जाऊन एक दोन याच्यावर मानसीने कमेंट केल्या आहेत बघ. तर तू तिथं जाऊन पाहू शकतोस. तुला तिथं तिचं चॅनल भेटेल. मानसीने मला कमेंट वगैरे केले आहेत, व्हिडिओला वगैरे शॉर्ट्सला वगैरे केले आहेत. तर नक्की जाऊन तिथं बघ, तिथं भेटतील तुला. मित्रांनो पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बळी हे लाईव्ह चॅनल आहे. ताईच्या कमेंटवर कमेंट करते तिकडे दिसेल माझं चॅनल. हो मानसी, मी त्याला सांगितलं, नाहीतर शोधून त्याला भेटणार नाही पटकन. हो असं शोधून नाही भेटत. ओके. नेटवर्क एरर येतोय. मी लाईव्ह कट करून परत जॉईन होते.